ಚುನಾವಣಾ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ನನ್ನ ಪ್ರಚಾರಾರ್ಥವಾಗಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಮಾಜಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಮತ್ತು ಇವತ್ತಿನ ಉಪಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದಂತ ಮತ್ತು ಕರ್ನಾಟಕದ ಮೇಲೆ ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇರತಕ್ಕಂತ ನಮ್ಮ ಕೃಷ್ಣಾ ನದಿ ಇರಬಹುದು, ವೇದಗಂಗಾ ಇರಬಹುದು, ದೂದಗಂಗಾ ಇರಬಹುದು, ಯಾವಾಗ ಯಾವಾಗ ನಮಗೆ ನೀರಿನ ತೊಂದರೆ ಆಗ್ತದೆ ಅವಾಗ ಬಹಳ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ನಮಗೆ ಸ್ಪಂದನೆ ಕೊಡತಕ್ಕಂತ ದೇವೇಂದ್ರ ಫಡನಿಸ್ ಅವರು ಇವತ್ತು ನಿಪ್ಪಾಣಿಗೆ ಬಂದು ಸಭೆಯನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತಾಡಿದ್ದಾರೆ, ಮತವನ್ನ ಆಚರಣೆ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ನಿಜವಾಗ್ಲೂ ಕೂಡ ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೋಡಿದಾಗ ಮತ್ತು ಹಲವು ದಿನಗಳಿಂದ ಅನೇಕ ಕೇಂದ್ರದ ಮಂತ್ರಿಗಳಿರ್ಬೋದು ಅಥವಾ ರಾಜ್ಯದ ಮುಖಂಡರಿರ್ಬೋದು ಮತ್ತು ಇವತ್ತು ದೇವೇಂದ್ರ ಫಡ್ನವೀಸ್ ಅವರಿರ್ಬೋದು, ಅವರೆಲ್ಲರೂ ಬಂದಾಗ ಕೂಡ ದಿನ ದಿನಕ್ಕೆ ನನ್ನ ಮತಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಜನರ ಒಂದು ಉತ್ಸಾಹ, ವಿಶೇಷವಾಗಿ ಮಹಿಳಾ ಮತದಾರರ ಒಂದು ಉತ್ಸಾಹ, ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರುವಂಥ ರೀತಿ, ಅವರ ಒಂದು ಜೋಶನ್ನು ನೋಡಿದಾಗ ಬಹಳಷ್ಟು ನನಗೆ ವಿಶ್ವಾಸ ಇದೆ ಮೂರನೇ ಬಾರಿ ಕೂಡ ಅವರು ನನ್ನನ್ನು ಗೆಲ್ಲಿಸ್ತಾರೆ ಅನ್ನೋದು. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಇವತ್ತು ಫಡ್ನವೀಸ್ ಅವರ ಒಂದು ಸಭೆಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಬಹಳಷ್ಟು ಸಂಖ್ಯೆಯಲ್ಲಿ 50% 60% ಮಹಿಳೆಯರಿದ್ದರು ಮತ್ತು 40% ನಮಗೆ ಪುರುಷ ಮತದಾರರು ಕೂಡ ಇದ್ದರು. ಇವತ್ತು ಪುರುಷರು ಬಂದಾಗಲೂ ಕೂಡ ಅವರಿಗೆ ನಿಂದಿರೋದಕ್ಕೆ ಜಾಗ ಇರದೇ ಇರತಕ್ಕಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಸುಮಾರು 10-12 ಸಾವಿರ ಮತದಾರ ಬಂಧು ಬಹಿಣಿಯರು ಇವತ್ತು ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನೋಡೋದಕ್ಕೆ ಮತ್ತು ಫಡ್ನವೀಸ್ ಅವರ ಮಾತುಗಳನ್ನು ಕೇಳೋದಕ್ಕೆ ಬಂದಿದ್ದರು. ಬಹಳ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯ ಒಂದು ಪ್ರತಿಕ್ರಿಯೆ ನನ್ನ ಜನರಲ್ಲಿ ಇದೆ ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ಈ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದ ಮಗಳಾಗಿ ಅವರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನನ್ನನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಸುಮಾರು ವರ್ಷಗಳಲ್ಲಿ 2000ಕ್ಕಿಂತನೂ ಹೆಚ್ಚು 2000 ಕೋಟಿಗಿಂತನೂ ಹೆಚ್ಚು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ನನ್ನ ಮತಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ವಿಶೇಷವಾಗಿ ನನ್ನ ಈ ಗಡಿ ಭಾಗದ ಮಕ್ಕಳ ಎಜುಕೇಷನ್ ಬಗ್ಗೆ ನಾನು ವಿಶೇಷವಾದಂಥ ಕಾಳಜಿಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಈ ಭಾಗದ ರೈತರಿಗೆ ಲಿಫ್ಟ್ ಇರಿಗೇಷನ್ ಮುಖಾಂತರ ಹೊಲಗದ್ದೆಗಳಿಗೆ ನೀರಿನ ವ್ಯವಸ್ಥೆಯನ್ನು ಕೂಡ ಈಗಾಗಲೇ ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಮತ್ತು ಚೆಕ್ಡ್ಯಾಮ್ಗಳನ್ನು ಮಾಡೋದ್ರ ಮುಖಾಂತರ ಸುಮಾರು 1 ಕೋಟಿ ಲೀಟರ್ಗಳಷ್ಟು ನೀರನ್ನು ಇಂಗಿಸುವಂಥ ಕಾರ್ಯ ಕೂಡ ನನ್ನ ಮತಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಮಹಿಳೆಯರಿಗೂ ಕೂಡ ಸ್ವಾವಲಂಬಿಗಳಾಗಿ ಅವರು ಜೀವನವನ್ನು ಸ್ವಾವಲಂಬಿತನದಿಂದ ಮಾಡಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಅವರಿಗೆ ಅವ್ರ ಕಾಲ ಮೇಲೆ ನಿಂತು ಅವರ ಆರ್ಥಿಕ ರೀತಿ ಸುಧಾರಣೆ ಮಾಡುವಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಕೇಂದ್ರದ ಅನೇಕ ಯೋಜನೆಗಳಿದ್ದಾವೆ. ಅದನ್ನು ಕೂಡ ನನ್ನ ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಸ್ವಸಹಾಯ ಸಂಘಗಳಿಗೆ ಉದ್ಯೋಗಾವಕಾಶಗಳ ಮುಖಾಂತರ ಒದಗಿಸುವಂಥ ಕಾರ್ಯ ನಾನು ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಅದರ ಜೊತೆಗೆ ಜೊಲ್ಲೆ ಉದ್ಯೋಗ ಸಮೂಹದಿಂದ ಮತ್ತು ನನ್ನ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಹಲಸಿದ್ನ ಸಕ್ಕರೆ ಕಾರ್ಖಾನೆ ಮುಖಾಂತರ ಸುಮಾರು ನನ್ನ ಕ್ಷೇತ್ರದ 2000ಕ್ಕಿಂತ ಜಾಸ್ತಿ ಯುವಕರಿಗೆ ನಾವು ಉದ್ಯೋಗಾವಕಾಶವನ್ನು ಮಾಡಿಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಎಲ್ಲಕ್ಕಿಂತ ಮಹತ್ವದ್ದು ಅಂತಂದರೆ ಒಬ್ಬ ಜನಪ್ರತಿನಿಧಿ ಸರ್ಕಾರದ ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಅಭಿವೃದ್ಧಿಗಳನ್ನು ಮಾಡಬಹುದು, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಉದ್ಯೋಗ ಕಲ್ಪಿಸುವಂಥದ್ದು, ಮಹಿಳೆಯರ ಸಬಲೀಕರಣ ಮಾಡ್ತಕ್ಕಂಥದ್ದು ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ನನ್ನ ಗಡಿಭಾಗದಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ನನ್ನ ಕ್ಷೇತ್ರದ ಯುವಕರು ವ್ಯಸನಾಧೀನರಾಗಬಾರ್ದು ಅನ್ನೋವಂಥ ಒಂದು ಕಾನ್ಸೆಪ್ಟನ್ನು, ಒಂದು ಜಾಗೃತಿಯನ್ನು, ಒಂದು ಎಚ್ಚರಿಕೆಯನ್ನು ನಾನು ವಹಿಸಿದ್ದೀನಿ. ಯಾಕಂದರೆ ನನ್ನ ಮಕ್ಕಳಿಗೆ ನಮ್ಮ ದೇಶದ ಇತಿಹಾಸ ಪರಿಚಯ ಮಾಡಿಕೊಡ್ಬೇಕು, ನಮ್ಮ ಕ್ಷೇತ್ರದ ಯುವಕರಿಗೆ ನಮ್ಮ ದೇಶೀಯ ಕ್ರೀಡೆಗಳ ಬಗ್ಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಒಂದು ತಿಳುವಳಿಕೆ ಮೂಡಬೇಕು. ನನ್ನ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ಕುಸ್ತಿ ಮತ್ತು ಕಬಡ್ಡಿಗೆ ತನ್ನದೇ ಆದಂಥ ಒಂದು ಸ್ಥಾನಮಾನ ಇದೆ. ಹಾಗಾಗಿ ಆಲ್ ಇಂಡಿಯಾ ಕಬಡ್ಡಿ ಟೂರ್ನಮೆಂಟ್ ಮಾಡೋದ್ರ ಮುಖಾಂತರ, ಬಾಡಿ ಬಿಲ್ಡಿಂಗ್ ಮಾಡೋದ್ರ ಮುಖಾಂತರ, ಪ್ರತಿಯೊಂದು ಗ್ರಾಮಕ್ಕೆ ಯುವಕರಿಗೆ ಜಿಮ್ ಕೊಡೋದ್ರ ಮುಖಾಂತರ ಈ ರೀತಿಯಾಗಿ ನಮ್ಮ ದೇಶದ ಇತಿಹಾಸವನ್ನು, ನಮ್ಮ ಕ್ರೀಡೆಗಳನ್ನು ತಿಳಿಸುವಂಥ ಕಾರ್ಯ ನಾನು ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಹಾಗಾಗಿ ಇವತ್ತಿನ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನೋಡಿದರೆ ಇದು ನಮ್ಮ ಚುನಾವಣೆ ಕ್ಷಣಗಣನೆ ಶುರುವಾಗಿದೆ, ಇದು ಒಂದು ಕೊನೆಯ ಸಭೆ ಅಂತ ನನಗೆ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ನಾಳೆ ಇದ್ದರೂ ಕೂಡ, ಅವಕಾಶ ಇದ್ದರೂ ಕೂಡ 5 ಗಂಟೆಗೆ ಮುಕ್ತಾಯ ಆಗ್ತದೆ. ಆದರೆ ಇವತ್ತು ಮಾತ್ರ ನಮ್ಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳು ಮತ್ತು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇವತ್ತು ಬಂದು ಭಾಳ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಉದ್ದೇಶಿಸಿ ಮಾತಾಡಿದ್ದಾರೆ ಮತ್ತು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಗಳು ಮತ್ತು ಡಬಲ್ ಎಂಜಿನ್ ಸರ್ಕಾರ, ಕೇಂದ್ರದ ಪ್ರಧಾನಿಗಳ ನೇತೃತ್ವದ ಸರ್ಕಾರ, ನಮ್ಮ ಬಸವರಾಜ ಬೊಮ್ಮಾಯಿಜಿಯವರ ನೇತೃತ್ವದ ಸರ್ಕಾರ ಒಳ್ಳೆ ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿಗೆ ತಂದು ಮುಟ್ಟಿಸುವಂಥ ಪ್ರಾಮಾಣಿಕ ಪ್ರಯತ್ನ ಮಾಡಿದ್ದೀನಿ. ಈ ಸಭೆಯನ್ನು ನೋಡಿದಾಗಲೇ ನನಗನ್ನಿಸ್ತದೆ ನಿಜವಾಗ್ಲೂ ನನ್ನ ಕ್ಷೇತ್ರದ ಜನತೆ ನನಗೆ ವಿಜಯದ ಮಾಲೆಯನ್ನು ಹಾಕ್ತಾರೆ ಅಂತಕ್ಕಂಥ ವಿಶ್ವಾಸ ಇದೆ. ಈಗ ನನಗೆ ಪ್ರತಿಸ್ಪರ್ಧಿ ಅಂತಂದರೆ ಅವರವರೊಳಗಡೆನೆ ಕಿತ್ತಾಟ ಪ್ರಾರಂಭ ಆಗಿದೆ. ಯಾಕಂದರೆ ನನಗೆ ಪ್ರತಿಸ್ಪರ್ಧಿ ನೇರವಾಗಿ ಅನ್ನೋದು ನನ್ನ ಗಮನಕ್ಕಂತೂ ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ. ಬಟ್ ಏನು, ಕಾಂಗ್ರೆಸ್ನಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ಓಟುಗಳೇ ಡಿವೈಡ್ ಆಗಿ NCP ಮತ್ತು ಕಾಂಗ್ರೆಸ್ಗೆ ಇರೋದ್ರಿಂದ
ಅದರಲ್ಲಿ ಯಾರು ಪ್ರತಿಸ್ಪರ್ಧಿಗಳು ಅನ್ನೋದಕ್ಕಿಂತ ನನಗೆ ಯಾವ ರೀತಿಯೂ ತೊಂದರೆ ಅನಿಸೋದಿಲ್ಲ. ಅವ್ರು ನನಗೆ ತೊಂದರೆ ಕೊಡುವಂಥ ಕಾರ್ಯ ಮಾಡಿದರು, ವೈಯಕ್ತಿಕವಾಗಿ ಟೀಕೆ ಟಿಪ್ಪಣಿಗಳನ್ನು ಮಾಡಿದರೂ ಕೂಡ ನಾನು ನನ್ನ ಜನರ ಮುಂದೆ ನನ್ನ ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಗಳು, ನನ್ನ ಸರ್ಕಾರದ ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಇಟ್ಟಿದ್ದೀನಿ. ಹಾಗಾಗಿ ನನಗೆ ಅವರಿಬ್ಬರು ಕೂಡ ಈಕ್ವಲ್ ಆಗಿ ಅನ್ನಿಸ್ತಾರೆ. ಪ್ರತಿ ಸ್ಪರ್ಧಿಗಳು ಅಂತ ಹೇಳ್ಕೊಳ್ಳೋಕ್ಕಿಂತ ಅವರು ಈ ತಮ್ಮ ಪ್ರಯತ್ನವನ್ನು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ, ಆದರೆ ಅವರಿಬ್ಬರಿಗಿಂತನೂ ಮುಂಚೂಣಿಯಲ್ಲಿ ನಾನಿದ್ದೀನಿ ಅಂತಕ್ಕಂಥದ್ದು ವಿಶ್ವಾಸ. ಎರಡು ಪಕ್ಷಗಳು ಕೂಡ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಇರಬಹುದು ಮತ್ತು NCP ಇರಬಹುದು, ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡು ಅವರು ಯಾವುದೇ ಸಭೆಯಲ್ಲಿ ಮಾತಾಡಿಲ್ಲ. ಕೋವಿಡ್ ಒಂದು ಇಟ್ಕೊಳ್ತಾರೆ ಮತ್ತು ವೈಯಕ್ತಿಕ ಟೀಕೆ ಟಿಪ್ಪಣಿಗಳನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದಾರೆ. ಕೋವಿಡ್ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸ್ಪಷ್ಟವಾಗಿ NCP ಕ್ಯಾಂಡಿಡೇಟ್ ತಂದೆಯವರು, ಈ ಮಂತ್ರಿ ಮತ್ತು ಈ ಸಂಸದರು ಕೋವಿಡ್ನಲ್ಲಿ ಮನೆ ಬಿಟ್ಟು ಹೊರಗಡೆ ಬಂದಿಲ್ಲ ಅಂತಕ್ಕಂಥ ಆರೋಪನ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಆದರೆ ನಾವು ಏನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ ಅನ್ನೋದು ನನ್ನ ಜನರಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಸುಮಾರು 5 ಕೋವಿಡ್ ಸೆಂಟರ್ಗಳನ್ನು ನಮ್ಮ ಜೊಲ್ಲೆ ಉದ್ಯೋಗ ಸಮೂಹದಿಂದ ನಾವು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡಿದ್ವಿ. ಸುಮಾರು 1900 ಕೋವಿಡ್ ಪಾಸಿಟಿವ್ ಪೇಷಂಟನ್ನು ಅಡ್ಮಿಟ್ ಮಾಡಿಕೊಂಡು ಅವರಿಗೆ ಉಚಿತವಾದಂಥ ಚಿಕಿತ್ಸೆ ಕೊಟ್ಟು ಅವರಿಗೆ ಮರಳಿ ಅವ್ರ ಮನೆಗೆ ಕಳಿಸಿದ್ದೀವಿ. ಸುಮಾರು 50,000ಕ್ಕಿಂತ ಮೇಲ್ಪಟ್ಟು ನಮ್ಮ ಕೋವಿಡ್ ಕಿಟ್ಗಳ ವಿತರಣೆಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಆಶಾ ಕಾರ್ಯಕರ್ತೆಯರು ಮತ್ತು ಅಂಗನವಾಡಿ ಕಾರ್ಯಕರ್ತರಿಗೆ ಎಷ್ಟು ಅಭಿನಂದನೆ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳಿದರೂ ಕೂಡ ಕಡಿಮೆ. ಅಂಥ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಗಡಿ ಭಾಗದಲ್ಲಿ ಇರ್ತಕ್ಕಂಥ ನನ್ನ ಕೋಮ್ನೋಳಿ ಟೋಲ್, ಈ ಟೋಲಲ್ಲಿ ಎಷ್ಟು ಕಷ್ಟ ಅನುಭವಿಸಿದ್ದೀವಿ ಅಂಥೇಳಿ ನನಗೆ ನಮ್ಮ ಅಧಿಕಾರಿಗಳಿಗೆ ಮತ್ತು ಆಶಾ ಮತ್ತು ಅಂಗನವಾಡಿ ಕಾರ್ಯಕರ್ತೆಯರೇ ಅದನ್ನು ಅನುಭವಿಸಿದ್ದೀವಿ. ಹಾಗಾಗಿ ಅವರು ಬಿಸಿಲು ಮಳೆಯಲ್ಲೂ ಕೂಡ ಅಂಥ ವಾತಾವರಣದಲ್ಲಿ ಇದ್ದರು, ಅವರ ಆರೋಗ್ಯದ ಕಾಳಜಿನೂ ವಹಿಸಬೇಕು ಅಂಥೇಳಿ ಅವರಿಗೆ ಛತ್ರಿಗಳನ್ನು, ಅಂಬ್ರೆಲಾಗಳನ್ನು ಕೊಡುವಂಥದ್ದು, 7,000 ಮೇಲ್ಪಟ್ಟು ಅಂಬ್ರೆಲಾಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಅವರಿಗೆ 2-3 ಸತಿ ಔಷಧಿ ಕಿಟ್ಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ. ಅವರಿಗೆ ಸ್ಯಾನಿಟೈಸರ್ಸು, ಮಾಸ್ಕು ಇದನ್ನೆಲ್ಲನೂ ಕೂಡ ವಿತರಣೆ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಯಾಕಂದರೆ ಅವರ ಆರೋಗ್ಯ ಕೂಡ ಅಷ್ಟೇ ಇಂಪಾರ್ಟೆಂಟ್ ಇತ್ತು. ಅದು ಬಿಟ್ಟು ಕೂಡ ನಮ್ಮ ಕಾರ್ಮಿಕ ಇಲಾಖೆಯಿಂದ ಸುಮಾರು 15-20,000 ಫುಡ್ ಕಿಟ್ಗಳನ್ನು ನಾವು ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಹೆಚ್ಚಿಗೆ ತಂದು ಅದನ್ನು ಕೂಡ ವಿತರಣೆ ಮಾಡುವಂಥದ್ದನ್ನು ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ಪೇಷಂಟನ್ನು ಕರ್ಕೊಂಡು ಆಸ್ಪತ್ರೆಗೆ ಹೋಗಬೇಕಾದ್ರೆ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ ವ್ಯವಸ್ಥೆ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ಇರಲಿಲ್ಲ. ಸರ್ಕಾರಿ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸ್ಗಳು 1-2 ಅದು ಸಾಲಲ್ಲ ಅಂಥೇಳಿ ಸುಮಾರು ನಾವು ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆಯಿಂದ ಹೊಸ ಆಂಬ್ಯುಲೆನ್ಸನ್ನು ಖರೀದಿ ಮಾಡಿ ಕೋವಿಡ್ನಲ್ಲಿ ಆ ಪೇಷಂಟ್ಗೆ ತೊಂದರೆ ಆಗದೇ ಇರತಕ್ಕಂಥ ರೀತಿಯಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಕೂಡ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. 5 ಕೋವಿಡ್ ಸೆಂಟರ್ನಲ್ಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ನನ್ನ ನಿಪ್ಪಾಣಿ ತಾಲೂಕಿನ ಡಾಕ್ಟರ್ಸ್ಗಳು ಭಾಳ ಒಳ್ಳೆ ರೀತಿಯಿಂದ ನನಗೆ ಸಹಕಾರ ಕೊಟ್ಟಿದ್ದರು. ಅವ್ರದ್ದಿರ್ಬೋದು, ನರ್ಸಿಂಗ್ ಸ್ಟಾಫ್ ಇರ್ಬೋದು, ಡಿ ಗ್ರೂಪ್ ಕ್ಲಾಸ್ ಸ್ಟಾಫ್ ಇರ್ಬೋದು, ಎಲ್ಲರ ಒಂದು ಪೇಮೆಂಟನ್ನು ಕೂಡ ನಮ್ಮ ಜೊಲ್ಲೆ ಗ್ರೂಪ್ನಿಂದ ಮಾಡಿದ್ದೀವಿ. ಇಂಥ ಮತ್ತು ನನಗೆ ಯಾವಾಗ ಕೋವಿಡ್ ಆಗಿತ್ತು, ಸೀರಿಯಸ್ ಆಗಿತ್ತು, ಆವಾಗ ಬೇರೆ ಆಸ್ಪತ್ರೆಯಲ್ಲಿ ನಾನು ಅಡ್ಮಿಟ್ ಆಗ್ಬೋದಿತ್ತು. ಆದರೆ ನನ್ನ ಜನತೆ ಟ್ರೀಟ್ಮೆಂಟ್ ತಗೊಳ್ತಕ್ಕಂಥ ನಮ್ಮ ಶಾಲೆಯ ಒಂದು ಕೋವಿಡ್ ಸೆಂಟ್ರಲ್ಲೇ ನಾನು ಕೂಡ ಅಡ್ಮಿಟ್ ಆಗಿದ್ದೆ. ಇದೆಲ್ಲ ನನ್ನ ಜನರಿಗೆ ಗೊತ್ತಿದೆ. ಆದರೆ ವಿರೋಧ ಪಕ್ಷದವರು ಕೋವಿಡನ್ನು ತಗೊಳ್ತಾರೆ, ಫ್ಲಡ್ ತಗೋತಾರೆ ಮತ್ತು ವೈಯಕ್ತಿಕ ಟೀಕೆ ಟಿಪ್ಪಣಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಅದ್ರ ಬಗ್ಗೆ ನಾನು ಗಮನ ಕೊಡಂಗಿಲ್ಲ. ನನ್ನ ಕೆಲಸ ನಾನು ಮಾಡಿದ್ದೀನಿ, ನನ್ನ ಜನರು ನನ್ನನ್ನು ಒಪ್ಪಿದ್ದಾರೆ, ನಿಜವಾಗ್ಲೂ 3ನೇ ಸಾಲಿ ಗೆಲ್ಲಿಸ್ತಾರೆ. ನನಗನ್ಸೋ ಮಟ್ಟಿಗೆ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಯಾಕಂದ್ರೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳು ಮಹಿಳೆಯರು ಜನರಲ್ ಕ್ಷೇತ್ರದಲ್ಲಿ ನಿಂತು ಗೆಲ್ಲೋದು ಬಹಳ ಕಡಿಮೆ. ಅದರಲ್ಲಿ ನಾನು 2 ಸರ್ತಿ ಗೆದ್ದಿದ್ದೀನಿ, ಜನರ ಮನಸ್ಸನ್ನ ಗೆದ್ದಿದ್ದೀನಿ. ಈ ಒಂದು ಮತಕ್ಷೇತ್ರದ ಮಗಳಾಗಿ ನನ್ನನ್ನು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅಭಿವೃದ್ಧಿಯಲ್ಲೂ ಕೂಡ ನಾನು ಎದರಲ್ಲೂ ಕಡಿಮೆ ಇಲ್ಲ. 3ನೇ ಸರ್ತಿ ಗೆದ್ರೆ ಇವರು ಸುಮ್ಮನೆ ಇರಲ್ಲ, ಇವರು ಬಹಳ ಮುಂದೆ ಹೋಗ್ತಾರೆ ಅನ್ನುವಂಥ ಹೆದರಿಕೆ ಕೂಡ ಅವರಲ್ಲಿದೆ. ಸೋಲಿಸ್ಬೇಕು ಅನ್ನುವಂಥ ಒಂದು ವಿಷಯನ ಮುಂದೆ ಇಟ್ಕೊಂಡು ಇಬ್ಬರು ಕೂಡ ಮ್ಯಾಚ್ ಫಿಕ್ಸಿಂಗು ಆಗೋದ್ರಲ್ಲಿ ಏನೂ ತಪ್ಪಿಲ್ಲ, ಆಗಿರ್ಬೋದು ಅಂತ ಅನ್ನುವಂಥದ್ದು ಕೂಡ ನಮ್ಗೆ ಅನ್ನಿಸ್ತದೆ. ಹಾಗಾಗಿ ಅವ್ರು ಮ್ಯಾಚ್ ಫಿಕ್ಸಿಂಗ್ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳಿ, ಬಟ್ ಅವ್ರವ್ರಿಗೆ ಪಕ್ಷದ ಪರವಾಗಿ ಅವರು ಏನೇ ಟೀಕೆ ಟಿಪ್ಪಣಿ ಮಾಡಲಿ, ಬಟ್ ನಾನು ಮಾತ್ರ 3ನೇ ಸರ್ತಿ ಗೆದ್ದು ತೋರಿಸುವಂಥ ಒಂದು ಇಚ್ಛೆನೂ ಕೂಡ ನನಗಿದೆ, ಇಚ್ಛಾಶಕ್ತಿ ಇದೆ, ಒಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿಯ ಕೆಲಸಗಳಿದ್ದಾವೆ ಮತ್ತು ನನ್ನ ಜನ ನನಗೆ ಗೆಲ್ಲಿಸ್ತಾರಂತಕ್ಕಂಥ ಒಂದು ವಿಶ್ವಾಸ. ನಾ ಎಲ್ಲ ಮಾಧ್ಯಮದ ಮುಖಾಂತರ ನನ್ನ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಮತದಾರ ಅಣ್ಣ ತಮ್ಮಂದರಿಗೆ ಮತ್ತು ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರಿಗೆ ಮತ್ತು ವಿಶೇಷವಾಗಿ ಹೊಸ ಯುವಕ ಮತದಾರರಿಗೆ ನಾನು ಕೇಳ್ಕೊಳ್ಳೋದಿಷ್ಟೇ. ಯಾಕಂದರೆ ಇವತ್ತು ನಮ್ಮ ಭಾರತ ದೇಶ ಸ್ವತಂತ್ರ ಆಗಿ 75 ವರ್ಷ ಆಯಿತು. ಇದರಲ್ಲಿ ಈಗ ನಮಗೆ ದೇಶದ ಸುರಕ್ಷತೆ, ದೇಶದ ಬೆನ್ನೆಲುಬಾಗಿ ನಮ್ಮ ಪ್ರಧಾನಮಂತ್ರಿಗಳಾದಂಥ ನರೇಂದ್ರ ಮೋದಿಜಿ ಅವರು ಇವತ್ತು ನಮ್ಮ ದೇಶದ ಚುಕ್ಕಾನಿಯನ್ನು ಹಿಡಿದಿದ್ದಾರೆ. ಕರ್ನಾಟಕ ಸರ್ಕಾರದಲ್ಲೂ ಕೂಡ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಗಳಾದಂಥ ಬಸವರಾಜ ಬೊಮ್ಮಾಯಿಜಿ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ, ನಿಕಟಪೂರ್ವ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿಯಾದಂಥ ಯಡಿಯೂರಪ್ಪಜಿ ಅವರ ನೇತೃತ್ವದಲ್ಲಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆ ಸರ್ಕಾರವನ್ನು ನಾವು ಕೊಟ್ಟಿದ್ದೀವಿ.
ನಾನು ಕೂಡ ನಿಮ್ಮ ಮನೆ ಮಗಳಾಗಿ ಈ ಭಾಗದ ಒಂದು ಅಭಿವೃದ್ಧಿ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇನೆ. ಹಾಗಾಗಿ ಇನ್ನೊಂದು ಬಾರಿ ಇನ್ನೂ ಹೊಸ ಹೊಸ ಯೋಜನೆಗಳನ್ನು ತಂದು ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಅನುಕ್ರಮ ನಂಬರಲ್ಲಿ ನಂಬರ್ ಒನ್ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರ ಇದೆ. ಈ ಒಂದು ಅನುಕ್ರಮ ನಂಬರ್ ಯಾವ ರೀತಿ ಬಂದಿದೆಯೋ ಆ ರೀತಿ ನಾನು ಅನೇಕ ಬೇರೆ ಬೇರೆ ಹೊಸ ಹೊಸ ಯೋಜನೆಗಳನ್ನು ಇಲ್ಲಿ ತಂದು ಇದು ಆದರ್ಶ ಒಂದು ಮತಕ್ಷೇತ್ರ ಮಾಡುವಂಥ ನಿಟ್ಟಿನಲ್ಲಿ ಮುಂದೆ ಒಂದು ಗುರಿಯನ್ನು ಇಟ್ಕೊಂಡಿದ್ದೀನಿ. ಹಾಗಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನನ್ನ ಚಿನ್ನ ಕಮಲ ಇರೋದ್ರಿಂದ ಕಮಲದ ಮುಂದಿನ ಬಟನ್ ಅನ್ನು ಒತ್ತಿ ನನಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಮಾಡಬೇಕು ಅಂತ ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ. ಉಮಾಪತಿ ಮಹಾದೇವಕಿ ಬಲಜಿ ವೈಷವ ಸಂತನಕಿ ಸನಾತನ ಹಿಂದೂ ಧರ್ಮಕಿ ಭಾರತ್ ಮಾತಾಕಿ ಗೋ ಮಾತಾಕಿ ಛತ್ರಪತಿ ಶಿವಾಜಿ ಮಹಾರಾಜಕಿ ಛತ್ರಪತಿ ಸಂಭಾಜಿ ಮಹಾರಾಜಕಿ ಜೇ ಭವಾನಿ ಜೇ ಭವಾನಿ ಜೇ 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 ಭವಾನಿ जय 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 शिवाजी भगवान बसवण्णा की महारानी चेन्नम्मा की भारत माता की. एक गोष्ट सांगतो, पुरुषांपेक्षा महिलांचा आवाज मोठा होता. शशिकला ताईंच्या मुळे इथे महिला किती बोलायला लागल्या हे आमच्या लक्षात आलेलं आहे. बघा, महिला सक्षमीकरण हे निपाणीला काही आम्हाला पाहायला मिळालं, त्याबद्दल तुमचे मी आभार मानतो. मंचावर उपस्थित आपले खासदार माननीय अप्पासाहेब जोल्लेजी, आपल्या लोकप्रिय उमेदवार आमदार आणि 13 तारखेला तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं संपूर्ण कर्नाटक मध्ये रेकॉर्ड ब्रेक करून ज्या निवडून येणार आहेत त्यांच्या शशिकलाताई खासदार धनंजयजी, रंगत कराडीजी, संजय काका पाटीलजी, समरजीत भांगेजी, जयकुमार रावलजी, सुरेश हळवणकरजी, राहुल आवाडेजी, अजित गोपछडेजी, सदाभाऊ खोत, मकरंद देशपांडे, सत्यजित देशमुख, चंद्रकांत कोठीवाले, जयवन भटले, प्रणव मानवी, पवन पाटील, संजीव आमचे मित्र संजीव चौरासिया, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या माता भगिनी आणि बंधूंनो, जिथपर्यंत माझी नजर चालली आहे मला माता भगिनी बंधूच दिसत आहे. मी आजच जाहीर करून टाकतो, मतदानाची वेळ आणि मतमोजणीची आवश्यकता नाही आहे. आजच ताई निवडून आल्या आहेत हे तुमच्या संख्येनं या ठिकाणी स्पष्ट होत आहे. खरं म्हणजे या ठिकाणी आपल्या सर्वांना कल्पना आहे की 10 तारखेला निवडणुका होणार आहेत आणि या निवडणुकीमध्ये आपल्याला आपला उमेदवार निवडून द्यायचा आहे. पण एक लक्षात ठेवा, या निवडणुकीत काही शशिकलाताईंच्या भाग्याचा फैसला होणार नाही, जोले साहेबांच्या भाग्याचा तर फैसला होणारच नाही, बोंबई साहेबांच्या भाग्याचा फैसला होणार नाही, मोदीजींच्या भाग्याचा फैसला तर नाहीच नाही, या निवडणुकीत तुमच्या भाग्याचा फैसला होणार आहे. तुमच्या 5 वर्ष कर्नाटक कोणाच्या हातामध्ये जायचं याचा निर्णय तुम्हाला करायचा. तुम्हाला 2014 साली मोदीजींच्या हातामध्ये भारताची कमान दिली आणि 2014 नंतर मोदीजींनी नवभारताची निर्मिती सुरू केली. तुम्ही आठवा, याच भारतामध्ये एक पंतप्रधान होते, स्वर्गीय श्री राजीव गांधी. राजीवजी म्हणायचे, मी दिल्लीवरनं 1 रुपया पाठवतो तर गरिबापर्यंत 15 पैसे पोचतात, 85 पैसे दलाल खाऊन टाकतात, ते शेवटच्या माणसापर्यंत पोचत नाही. पण मोदीजींनी सांगितलं, मैं न खाऊंगा न खाने दूंगा, मी 1 रुपया दिल्लीहून पाठवेल पर शेवटच्या माणसाला पूर्ण 1 रुपया मिळेल, मी कोणाला खाऊ देणार नाही, दलाली घेऊ देणार नाही. आणि तुम्ही बघा, 2014 पासून
करोड़ो शौचालय झाले, करोड़ो घर झाले, करोड़ो लोकांच्या घरामध्ये गॅस आला, करोड़ो लोकांच्या घरात वीज आली, करोड़ो लोकांच्या घरात पाणी आलं, कोणाला एक रुपया दलाली द्यावी लागली नाही। आमच्या शेतकऱ्यांना मोदीजी 6000 रुपये देतात, कर्नाटकचं सरकार 4000 रुपये देतं, 10000 रुपये आमच्या शेतकऱ्याच्या खात्यात जातात। कुठल्या शेतकऱ्याला कोणी एक रुपया मागितला? अरे जुनं सरकार असतं तर शेतकऱ्याला तहसीलदाराकडे तलाठ्याकडे जाऊन हात पसरावे लागले असते। माझे 10000 रुपये दे, माझे 10000 रुपये दे, मध्येच एक दलाल आला असता, तुझे 10000 पाहिजे तर 5000 मला दे, आणि मग तुझे 5000 घेऊन जा। मोदीजी म्हणाले चालणार नाही। मोदीजीने सगळ्यांचे जनधन अकाउंट उघडले, त्याला त्या ठिकाणी मोबाईलशी कनेक्ट केलं, आधारशी कनेक्ट केलं। आता मोदीजी दिल्लीहून बटन दाबतात आणि या ठिकाणी निपाणीच्या शेवटच्या गावातल्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 10000 रुपये जमा होतात। कोणी मध्यस्थ नाही, कोणी दलाल नाही, कोणाला एक रुपया द्यायचा नाही। तुम्ही विचार करा, या कर्नाटक मध्ये मोदीजींच्या योजनेतून आपल्या सरकारने 55 लाख शौचालय बांधले, 55 लाख म्हणजे 2 कोटी लोकांना त्या शौचालयाचा फायदा होतो। त्यातलं 1 कोटी माझ्या महिला भगिनी आहेत, ज्या माता भगिनींना बाहेर जावं लागायचं, आज त्यांची लज्जा रक्षण या ठिकाणी त्यांच्या घरी शौचालय झाल्यामुळे होत आहे। 70 वर्षानंतर 1 कोटी माता भगिनींना मोदीजींमुळे शौचालय मिळालंय, हे परिवर्तन मोदीजींनी केलंय। आज तुम्ही बघा, या ठिकाणी 25 लाख लोकांना त्यांचं राहण्याकरता घर मोदीजींमुळे मिळालं आहे, आणि आता ज्यांना जमीन मिळणार नाही त्यामुळे घर मिळत नाही, आमच्या ताईंनी त्यांची व्यवस्था केली आहे। आता निवडणुकीनंतर चिंता करण्याचं कारण नाही आहे। एखाद्याचं घर अडलं असेल कारण त्याच्याकडे जमीन नाही आहे, तर ताई कर्नाटक सरकारकडनं त्यांना जमीनही देणार आहे। आणि हे करताना मोदीजींनी मात्र एक गोष्ट सांगितली, घर द्यायचंय पण घर कोणाच्या नावावर असणार आहे? घर माता भगिनींच्या नावावर पाहिजे असणार आहे। तुमच्या नावाने ठेवलं, हात जोडून माफी मागतो, पण तुम्ही कधी ते त्या ठिकाणी विकून टाकाल किंवा गहाण टाकाल तुमचा भरोसा नाही, पण माझ्या माता भगिनी आपलं घर कधी गहाण टाकत नाही। आणि म्हणून मोदीजींनी सांगितलं, घर तर बनवायचं आणि माता भगिनींच्या नावाने त्या ठिकाणी द्यायचं। आज लाखो घरांमध्ये गॅस सिलेंडर आलं, आमच्या माता भगिनींना गॅस सिलेंडर मिळालं। आता कर्नाटकचं सरकार 3 सिलेंडर मोफत देणार आहे। पण बंधू भगिनींनो, हे सगळं तर मोदीजींनी केलंच, पण विचार करा, 1.5-2 वर्षापूर्वी आपण सगळे असे बसू शकत होतो का? काय अवस्था होती? कोरोना होता, कोरोनामध्ये नातेवाईकाकडे जायची चोरी होती, एखाद्या नातेवाईकाकडे कोणी गेलं तर तो म्हणायचा हा कशाला आला, हा कोरोना घेऊन तर नाही आला, आता माझ्या परिवाराचं काय होईल? होती ना अशी परिस्थिती? प्रत्येकाच्या समोर एक प्रश्नचिन्ह होतं, उद्या काय होईल, माझ्या मुलांना खायला काय घालू, उद्या माझा व्यवसाय चालेल का, उद्या माझी नोकरी टिकेल का, माझं दुकान उघडेल का, दुकान उघडल्यानंतर त्या ठिकाणी माझी काय अवस्था होईल? अशा प्रकारची अवस्था असताना माननीय मोदीजींनी या देशामध्ये कोरोनाचं वॅक्सिन तयार केलं आणि 130 कोटी लोकांना मोफत कोरोनाचं वॅक्सिन हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालं। बंधू भगिनींनो, जगामध्ये केवळ 5 देश कोरोनाचं वॅक्सिन तयार करू शकले, त्यातला एक देश आपला भारत आहे। विचार करा, मोदीजींनी कोरोनाचं वॅक्सिन तयार केलं नसतं, आपण अमेरिका आणि इंग्लंड पुढे कचोऱ्या घेऊन उभा असतो, आम्हाला कोरोनाचं इंजेक्शन द्या, कोरोनाचं इंजेक्शन द्या। त्यांनी सांगितलं असतं, पहिले आमच्या लोकांना देतो मग तुम्हाला देतो, करोडो लोक मेले असते, या ठिकाणी प्रेतांचा खच पडला असता, आपले कोण जिवंत राहिले असते आणि कोण मेले असते सांगता येत नाही। पण मोदीजींनी कोरोनाची लस तयार केली,
130 कोटी लोकांना ही लस मोफत दिली, काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत आणि कच्छ पासून अंदमान पर्यंत एकाच दिवशी 6.5 लाख गावांमध्ये कोरोनाची लस मोदीजींनी पोहोचवली. आज आपण जिवंत ते मोदीजींमुळे जिवंत. आणि एवढंच नाही तर बंधू भगिनींनो, कोरोना झाल्याबरोबर जगाच्या पाठीवर मंदी आली. अमेरिकेत मंदी आहे, ब्रिटनमध्ये मंदी आहे, जपानमध्ये मंदी आहे, युरोपमध्ये मंदी आहे, चीनमध्ये मंदी आहे, आपल्या बाजूला श्रीलंकेसारखा देश आहे, खायला काही उरलं नाही, पेट्रोल मिळत नाही, पाकिस्तानची अवस्था पण अशी आहे. पाकिस्तानचा पंतप्रधान कटोरा घेऊन निघाला, थोडी भीक द्या, थोडी भीक द्या, त्याला कोणी भीक द्यायला तयार नाही. तिथे गहू नाही, तांदूळ नाही, पेट्रोल नाही. पण कोरोना नंतर मोदीजींनी आत्मनिर्भर भारतचं 20 लाख कोटीचं पॅकेज दिलं, छोट्या उद्योगाला मदत केली, दुकानदाराला मदत केली, पानटपरीवाल्याला मदत केली, हातठेलेवाल्याला मदत केली, महिलांच्या खात्यात पैसे दिले, मजदुरांच्या खात्यात पैसे दिले. त्यामुळे जगामध्ये एकच देश असा आहे की ज्या देशामध्ये मंदी नाही तो आमचा देश आहे, भारत देश आहे. जगामध्ये सगळ्यात वेगानं भारताची अर्थव्यवस्था पुढे चालली आहे. आमच्या देशामध्ये लोक बेरोजगार झाले नाहीत, आमच्या देशामध्ये नोकऱ्या गेल्या नाहीत, आमच्या देशात दुकानं बंद पडली नाहीत, कारण मोदीजींनी लोकांना त्या ठिकाणी मदत केली. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज आपण पाहू शकतो डबल इंजिनचं सरकार या ठिकाणी, एकीकडे मोदीजींचं सरकार आणि दुसरीकडे कर्नाटक मध्ये आपलं मुंबईजींचं सरकार. या डबल इंजिनच्या सरकारनं काय प्रचंड अशा प्रकारचा विकास या ठिकाणी केला आहे. आणि आपण पाहतोय डबल इंजिन सोबत अण्णासाहेबांची बोगी जोडली आणि शशिकलाताईंची बोगी आपण जोडली, तर कसं डबल इंजिन वेगाने धावायला लागलं. 2000 कोटी रुपयाचा विकास हा शशिकलाताईंनी करून दाखवला. इथे जर दुसरी बोगी असती तर विकास झाला असता का? डबल इंजिनचं सरकार काही करू शकलं असतं का? मग आता पुन्हा एकदा इथे डबल इंजिनचं सरकार येणार आहे आणि आपल्या आशीर्वादानं त्याला पुन्हा ताईंची बोगी जुडणार आहे. पण विचार करा, जर कुठल्या दुसऱ्या व्यक्तीची बोगी, काँग्रेसची, राष्ट्रवादीची बोगी जुडली तर गाडी तर जाईल बंगलोरकडे आणि बोगी जाईल हैदराबादकडे. विकास होईल का? होईल का? नाही ना. मग आता जी गाडी वेगानं निघाली आहे त्या गाडीमध्ये विकासाचं काम करणाऱ्या आमच्या शशिकलाताईंना पुन्हा एकदा जोडलं की मागच्या वेळेस 2000 कोटीचा विकास झाला, आता 5000 कोटी रुपयाचा विकास या मतदारसंघामध्ये केला जाईल. काही लोक या ठिकाणी जातीवाद देखील करतात. माझा त्यांना सवाल आहे, अरे या देशामध्ये आपण सगळे हिंदू आहोत, आपण सगळे एक आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना एक केलं, कधी जातीचा विचार केला नाही. छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी हिंदवी स्वराज्याची निर्मिती करताना सगळ्या लोकांना एकत्रित ठेवून मुघलांच्या विरुद्ध युद्ध पुकारलं आणि म्हणून या देशामध्ये हिंदवी स्वराज्य तयार झालं. काही लोक या ठिकाणी जातीवाद करता. माझा त्यांना सवाल आहे, अरे तुम्ही कोणाचा फायदा या ठिकाणी करून देताय? माझा त्यांना सवाल आहे, काँग्रेसचं तर डोकंच फिरलंय, डोकंच फिरलंय. तुम्ही बघा, काँग्रेसचा तो एक कार्याध्यक्ष झरकी होळी, तो असं म्हणाला हिंदू शब्द अश्लील आहे. अरे अश्लीलता तुझ्या डोक्यामध्ये आहे म्हणून तुला हिंदू शब्द अश्लील लागतो. अरे हे धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था, ते छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या जीवाचं बलिदान त्या देव देश आणि धर्माकरता केलं. तो हिंदू धर्म आणि तो हिंदू शब्द हा तुम्हाला त्या ठिकाणी अश्लील वाटतो, तुमचा मेंदू सडलाय म्हणून तुम्हाला तो अश्लील वाटतो. 10000 वर्षाचा इतिहास ज्या समाजाला, त्या समाजाला विखंडित करण्याचा प्रयत्न हे करतात. आणि काय सांगतात? बजरंग दलावर आम्ही त्या ठिकाणी बंदी लावू. काय केलं बजरंग दलानं? भारत माता की जय म्हटलं, जय श्रीराम म्हटलं,
बजरंग बली की जय म्हटले अरे या भारतामध्ये जय श्रीराम म्हणणं अपराध असेल, या भारतामध्ये भारत माता की जय म्हणणं अपराध असेल, या भारतामध्ये जय बजरंग बली म्हणणं अपराध असेल असा अपराध आम्ही रोज करू। कोणाच्या बापाची हिम्मत आहे आम्हाला अडवून दाखवा, कोणाच्या बापाची हिम्मत आहे आम्हाला अडवून दाखवा। पण बंधू भगिनींनो यांची नियत काय आहे समजून घ्या। हे आपल्याला जाती जाती मध्ये विखंडित करून या ठिकाणी आपल्याला कुठेतरी कमजोर करण्याचा प्रयत्न करतात आणि एका विशिष्ट समुदायाचे पाय चाटत चाटत यांना त्या ठिकाणी राज्य करायचं आहे। आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, खरं म्हणजे आपण सगळे बजरंग बलीला मानणारे लोक आपल्याला माहिती आहे बजरंग बलींना ज्यावेळी सगळ्यात आलं की बजरंग बली लंकेमध्ये जायचंय, सीता माईला सांगायचंय चिंता करू नका आणि परत यायचंय। बजरंग बली म्हणाले मी कसा जाऊ, एवढा मोठा समुद्र आहे, एवढा मोठा सागर आहे, तिकडे मी पार कसं करू। त्यावेळी त्यांना सांगितलं बजरंग बली तुम्ही महाबली हनुमान आहात, तुम्ही महावीर आहात, तुम्ही लहानपणी सूर्याला घेण्याकरता उडी मारली होती, सूर्याला घाबरवण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि हे समजल्याबरोबर त्या ठिकाणी महावीर हनुमानांनी एक उडी मारली, सीता मातेला नमस्कार केला आणि अख्खी लंका जाळूनच ते परत आले। मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे तुमच्यातला बजरंग बली जागृत करा, तुमच्यातला तुमच्यातला हनुमान जागृत करा। एकदा का तुमच्यातला हनुमान जागृत झाला की जे बजरंग बलावर बंदी लावण्याची भाषा करतात त्यांच्या इराद्याची लंका तुम्ही जाळल्याशिवाय राहणार नाही। या काँग्रेसवाल्यांच्या इराद्याची लंका तुम्ही जाळा। आणि इथे राष्ट्रवादीचे उमेदवार आहे, अरे महाराष्ट्रामध्ये साडेतीन जिल्ह्याचा पक्ष, आता इथे अख्ख्या कर्नाटकमध्ये एक उमेदवार त्यांचा म्हणे इथे, अरे काय डोंबलं करणार आहे इथे येऊन। खरं म्हणजे ही यांची मिलीजुली कुस्ती आहे, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची मिलीजुली कुस्ती चालली आहे। हे आतून एकच आहे आणि यांना तुमच्याशी घेणं देणं नाही आहे, यांना वाटतं मताचं विभाजन करून अरे मत छोडे इकडचे तिकडचे मत घेऊन आपण शशिकला ताईला या ठिकाणी हरवू शकू। पण ज्यांच्या मागे इतकी मोठी मातृशक्ती आहे त्यांना कोण पराजित करू शकतो। त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पॅक करून तुम्ही महाराष्ट्रात पाठवून द्या, आम्ही पाहून घेऊ। पॅक करा, धप्पा बंद करा आणि परत आमच्याकडे पाऊल पाठवून द्या, आम्ही तो पाहून घेऊ। आणि काँग्रेसची तर हालत अशी आहे तुम्ही बघू शकता, काँग्रेसमध्ये अजून सरकार आलं नाही, येणार नाही, येण्याची शक्यता नाही, पण तीन चार मुख्यमंत्री आत्ताच बनले आहे आणि एकमेकाच्या तगड्या खिचून राहिले आहेत, ही काँग्रेसची अवस्था आहे। त्यामुळे मित्रांनो आता देशामध्ये मोदीजींना पर्याय नाही आणि कर्नाटकामध्ये भाजपला पर्याय नाही आणि निप्पाणीमध्ये ढोलेसाहेबांनाही पर्याय नाही। मला विश्वास आहे एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी आपण सगळे संविधान मानतो, या भारताच्या संविधानाने आपल्या प्रत्येकाला एकमताचा अधिकार दिलाय आणि खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा भारताचं संविधान लिहिलं तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की आजपर्यंत या देशामध्ये राणीच्या पोटातून राजा पैदा व्हायचा, राणी ज्याला जन्म द्यायची तोच राजा असायचा, पण आता हे संविधान आल्यानंतर राणीच्या पोटातून राजा पैदा होणार नाही, मताच्या पेटीतून राजा पैदा होईल, मताच्या पेटीतून तुम्ही ज्याला मतदान कराल तोच खरा तुमचा राजा होईल। पण आमचे मोदीजी म्हणतात आम्ही राजे नाही आहोत, आम्ही तर सेवक आहोत, मताच्या पेटीतून तुमचा सेवक निवडायचा आहे। आणि मग ज्यांनी 10 वर्ष एवढी सातत्याने 2008 पासून सातत्याने तुमची सेवा या ठिकाणी केली आहे, साहेबांनी केली आहे, ताईंनी केली आहे, जे सेवक म्हणून 24 तास तुमच्याकरता उपलब्ध आहेत, जे तुमच्याकरता या ठिकाणी योजना आणतात, जे तुमच्याकरता उद्योग उभे करतात, जे तुमच्या मुलांच्या हाताला कामं देतात आणि ज्यांच्या मनामध्ये तुमची मुलं ही आपल्या
मुलांसारखी सुसंस्कृत करण्याचं स्वप्न आहे अशा प्रकारच्या आमच्या ताई या तुमच्या सेविका आहेत आणि म्हणून येत्या 10 तारखेला सकाळी उठा माता भगिनींनो तुम्ही उठल्यानंतर आपल्या घरच्या माणसाला सांगा की जोपर्यंत झोले ताईची पतन कमळाची तुम्ही दाबत नाही तोपर्यंत खायला काही मिळणार नाही तोपर्यंत जेवणही बनणार नाही सकाळी उठल्याबरोबर पहिल्यांदा इष्टदेवतेला नमन करा आणि त्याच्यानंतर थेट मतदान करण्याकरता घ्या आणि ज्यावेळी मतदान केंद्रावर जाऊन तुम्ही कमळाची बटन दाबाल मत मिळेल शशिकलाताईंना मत मिळेल बोंबईजींना मत मिळेल मोदीजींना मत मिळेल भाजपला भाजपला मत मिळेल आणि शॉक लागेल काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला तुमची एक बटन ही इकडे भाजपचं मोदीजींचं सरकार डबल इंजिनचं सरकार आणेल आणि ज्यांना या ठिकाणी बजरंग दलावर बंदी घालायची आहे त्यांना घरी बसवण्याचं काम हे तुमच्या एक मत या ठिकाणी करू शकतं आणि म्हणून आपण सगळ्यांनी ताईंना प्रचंड मताने निवडून आणावं एवढीच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय भारत भारत माता की जय धन्यवाद।